नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण कांद्याची पातेची भाजी कशी बनवायची हे पाहूया। त्यासाठी आपण इथे कांद्याची पात घेतलेली आहे, स्वच्छ धुवून आपण बारीक चिरून घेतलेली आहे। त्यामधला हिरवा पार्ट आपण वेगळा काढून घेतलेला आहे आणि जो व्हाईट पार्ट आहे तो आपण वेगळा ठेवलेला आहे। आपण ह्याला फोडणीसाठी वापरणार आहोत। झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे आणि खाण्यासाठी अतिशय सुंदर लागते। एकदा नक्की बनवा। चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया। आपल्या इकडे तेल छान गरम झालेलं आहे। आपण जो व्हाईट पार्ट बाजूला काढून ठेवला आहे तो टाकूया आपण। छान असं परतवून घेऊया। आता आपण जी कांद्याची पात कापून ठेवले आहे ती टाकूया। छान असं मिक्स करूया। चवीनुसार मीठ टाकून घेऊया। पाव चमचा हळद टाकूया। एक चमचा मालवणी मसाला टाकूया। छान असं फिरवून घेऊया। आता आपण 1 मिनिटासाठी ह्यावरती झाकण ठेवूया। आपल्या 1 मिनिट झालेले आहे। आपण झाकण उघडूया। हे बघा, छान असे आपली भाजी झालेली आहे। हे बघा, आता आपण गॅस बंद करूया। रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।